उपवास आला की उपवासाचे अनेक पदार्थ आहे. आपण नेहमी साधे गुलाबजामुन करतो. आज आपण उपवासाचे गुलाबजामुन बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. दोनशे ग्राम रताळी घेतली आहे. त्याला मी उकडून घेतलं आहे. याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. आता ह्याला सगळ्या रताळ्यांची सालं काढून झाल्यावर आपण ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही नक्की करून बघा. आपण नेहमी उपासाला बटाट्याचा शिरा, साबुदाणा खिचडी करतो. तुम्ही हे गुलाबजामुन नक्की करून बघा. हे तुम्हाला नक्की आवडतील. मी 200 ग्राम रताळीला 30 ग्राम मिल्क पावडर घालते. आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नाही तुम्ही ह्याच्या ठिकाणी ararot पण घालू शकता. उपासाला ararot पण चालतो. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही कसे आकार देऊ शकता, लांबट गोल कसे पाहिजे तुम्हाला तसे आकार देऊ शकतात. आता मी सगळे असे गोळे करून घेते. आता आपल्याला पाक करायचा आहे. 1 वाटी साखर घेतली आहे. त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालते. आपल्याला अगदी 1 तारी पाक करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात वेलची पावडर मिक्स करते. तुम्ही बघू शकता आपला छान पाक तयार झाला आहे. आता सगळे मी असे व्यवस्थित गोळे करून घेतले. आता तेल तापत ठेवले. आता मी एक एक करून तेलामध्ये सोडते. आपल्याला हे मंद गॅसवर छान एकदम लाल करून घ्यायचे. व्यवस्थित तुम्ही बघू शकता अजिबात फुटलेले नाही आहे. आता बघा तुम्ही बघा किती छान मस्त एकदम लाल कलर आलेला आहे. त्याला मी पाकात घालते. आपल्याला पाकामध्ये एक अर्धा तास तरी आपल्याला मुरत ठेवायचे आहे. हे गुलाबजामुन तयार आहे. हे खूप सॉफ्ट होतात. हे तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.